चॅनल कोकणच्या समृद्धीचं विलीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। कणकवली नजीक असलेल्या जानवली बौद्धवाडी जवळ कोंबडी वाहतूक करणाऱ्या टेम्पोचा अपघात झाला। हा अपघात सकाळी 6:30च्या सुमारास झाला असून यामध्ये एक जण गंभीर जखमी झालाय। फोंडाघाट पंचक्रोशीतील हवेली नगर वडादेवाडी या ठिकाणी गेले 15 दिवस बिबट्याचा वावर असल्यामुळे पंचक्रोशीतील नागरिक भीतीच्या छायेखाली आहेत। त्यामुळे वन विभागाकडे तात्काळ बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी ग्रामस्थ करतायत। गोवा बनावटीच्या दारूची बेकायदा वाहतूक करणाऱ्या प्रवासी मॅक्स गाडीवर उत्पादक शुल्क विभागाच्या सिंधुदुर्ग भरारी पथकाने ओरोस जिजामाता चौक येथे कारवाई केली आहे। या कारवाईत गोवा बनावटीच्या दारूसह 10,88,000 किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय। तर या प्रकरणी कोल्हापूर येथील एकाला ताब्यात घेतले। जामसंडे शिमोळ फाटा येथे राहणारा विजापूर येथील कामगार अशोक तुकाराम पांढरे वय 26 याने गळफास लावून आत्महत्या केली आहे। वळकुवाडी येथील जंगलमय भागात त्याचा मृतदेह झाडाला गळफास लावलेल्या स्थितीत सापडला। ही घटना सोमवारी सकाळी 6:20च्या सुमारास निदर्शनास आली। रेल्वे मार्गावरील आडवली ते राजापूर आणि गोकर्ण ते भटकल या स्थानकांदरम्यान मेंटेनन्सचं काम हाती घेण्यात आले। दरम्यान या कामासाठी 18 ऑक्टोबरला सकाळी 7:40 ते 10:40 या वेळेत 3 तासाचा मेगा ब्लॉक घेण्यात येणार असून त्याचा परिणाम कोकण रेल्वे मार्गावरून धावणाऱ्या 4 गाड्यांवर होणार आहे। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय। पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।